नमस्कार. सावंतवाडी आणि अडकुणपाडी अशी या सावंतवाडीची खासियत आहे. जी व्यक्ती सावंतवाडीमध्ये येते, सावंतवाडी शहरात येते, ती सावंतवाडीचीच होऊन जाते. असा संपूर्ण इतिहास हा सावंतवाडीचा आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे हा गवळी तिठाचा परिसर आहे. मागच्या बाजूला तुम्ही पाहत असाल तर संपूर्ण गवळी तिठा परिसर आपल्याला दिसत असेल. गवळी तिठावर शिवसेनेचं म्हणजे प्रतिशिवसेना भवन याच ठिकाणी होतं. राजकीयदृष्ट्या हा गवळी तिठा तेवढाच संवेदनशील राहिलेला आहे. अनेक राजकीय आंदोलनं, राजकीय जे मोर्चे आहेत किंवा जी नेतृत्व या उदयास या ठिकाणी आलेली आहेत ती याच गवळी तिठावरनं आलेली आहे. याच ठिकाणी स्वतः बाळासाहेब ठाकरेसुद्धा इथल्याच जे प्रतिशिवसेना भवन होतं या ठिकाणी आले होते. सध्या सावंतवाडी चर्चा राजकीयदृष्ट्या सुरू आहेत, कारण काहीच दिवसांवर निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. 2024साठी तयारी जी आहे ती सावंतवाडीत सुरू झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर निवडणुका आल्या की बाहेरचा आणि सावंतवाडीकर अशी चर्चा या ठिकाणी सुरू असते. आणि यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर 2024साठी जे संभाव्य उमेदवार आहेत त्यात भाजपकडनं राजन तेलींनी पूर्णपणे तयारी सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. एका कार्यक्रमामध्ये राजन तेलींनी स्पष्टपणे बोलून दाखवलं होतं की बाहेरचा आणि सावंतवाडीकर असा जो वाद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होतो त्याच पार्श्वभूमीवर आपण सावंतवाडीतच निवासस्थान बांधायला घेतलं असं ते म्हणाले होते. आणि हीच ती बिल्डिंग आहे राजन तेली यांची. याच ठिकाणी राजन तेली काही दिवसात राहायला येणार आहेत, सावंतवाडीकर होणार आहे. मात्र अजून निवासस्थानाचं काम सुरू असतानाच या निवासस्थानाची चर्चा या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपण पाहिलं तर राजन तेली यांच्या मुलाचा विवाह हा सावंतवाडीच्या जिमखाना मैदानावर झाला होता. मोठा शाही सोहळा या निमित्तानं करण्यात आला होता. अगदी अर्ध मंत्रिमंडळ राज्याचं हे सावंतवाडीत आलं होतं राजन तेली यांच्या मुलाच्या लग्न समारंभासाठी. त्यामुळे एकंदरीत पाहता राजन तेलींनी या ठिकाणी जी तयारी आहे 2024साठीची ती जोरदार सुरू केलेली पाहायला मिळते. त्याआधीची जर पार्श्वभूमी पाहिली तर 2014ला जी मतं राजन तेलींना होती किंवा स्थानिक आमदार दीपक केसरकर यांना होती त्याची जर सरासरी पाहता 2019मध्ये राजन तेली हे दीपक केसरकरांपेक्षा केवळ 9% मागे आहेत. 9% मतं त्यांना कमी आहेत. तर 2014पेक्षा 2019मध्ये दुप्पटहून अधिक मतं ही राजन तेली घेण्यात यशस्वी झालेत. दीपक केसरकर यांना 2014मध्ये जी मतं होती ती 70,000हून अधिक होती. तर 2019मध्ये 69,700 एवढी मतं त्यांना त्याच्यावर आणखीन काही आहेत ती त्यांना पडलेली. त्यामुळे दीपक केसरकर यांच्या मतांमध्ये थोडीशी घट झालेली पाहायला मिळते. तर 2024ला राजन तेलींना 20,000हून अधिक मतं असणारे राजन तेली 2019ला मात्र 45,000हून अधिक मतं घेताना या ठिकाणी पाहायला मिळाले. अपक्ष उमेदवारी अर्ज हा राजन तेलींनी दाखल केला होता. त्यामुळे 2024साठी राजन तेलींनी पूर्णपणे तयारी केलेल्याचं पाहायला मिळतं. आणि सध्या शहरातल्या नाक्यावर चौकात राजन तेलींच्या या निवासस्थानाची चर्चा सुरू आहे. ज्या पद्धतीनं युतीत असणारे हे दोन्ही पक्ष एकमेकांवर टीका करतात, एकमेकांवर भाष्य करतात, हे संपूर्ण पाहता येणाऱ्या 2024साठीची ही जोरदार तयारी म्हणावी लागेल. याच पार्श्वभूमीवर पाहिलं तर याच गवळी तिठाच्या ठिकाणी ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार आहेत कोकण विभागाच्या अध्यक्षा अर्चना घारे परब यांचे बंधू यांचं कन्स्ट्रक्शन या ठिकाणी सुरू आहे. गवळी तिठावरच असणारं हे सुरू असलेलं हे कन्स्ट्रक्शन नक्कीच यामुळे पुन्हा एकदा हा गवळी तिठा राजा शिवाजी चौक हा चर्चेत येतोय राजकीयदृष्ट्या. तर इथनंच पुढे शिक्षण मंत्री स्थानिक आमदार दीपक केसरकर यांचं इधर अपार्टमेंट आहे. तर याच वैश्यवाड्यामध्ये त्यांचं निवासस्थान देखील आहे. त्यामुळे हा जो संपूर्ण परिसर आहे तो पुन्हा एकदा चर्चेत येताना दिसतोय. येणाऱ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर हे जे सर्व इथलं जे नवीन कन्स्ट्रक्शन होत आहे, नवीन घरं या ठिकाणी बांधली जात आहेत, याच पार्श्वभूमीवर 2024ला आमदार सावंतवाडीचा कोण होणार या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर जे संभाव्य उमेदवार इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांनी या ठिकाणी कुठेतरी पूर्वतयारी करायला सुरू केलेली आहे. मागचा अनुभव पाहता राजन तेलींनी मात्र पूर्णपणे या ठिकाणी ज्या पद्धतीनं ते इथे फिरतायत, प्रचार करतायत, लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत
ते पाहता येणाऱ्या 2024च्या निवडणुकीत इथलं तिकीट हे भाजपलाच मिळावं याच्यासाठी ते कुठेतरी आग्रही असल्याचं पाहायला मिळतं. राज्यात जरी युती असली तरी इथला जो संघर्ष आहे तो लपलेला दिसत नाही. आणि याच पार्श्वभूमीवर सावंतवाडीकर झालेल्या किंवा होणाऱ्या राजन तेलींच्या या निवासस्थानाची चर्चा अगदी त्या निवासस्थानात गृहप्रवेश होण्याआधीच आणि राजन तेली हे सावंतवाडीत राहायला येण्याआधीपासूनच सुरू झालेली आहे. त्यामुळे प्रचारात जो मुद्दा आणला जातो बाहेरचा आणि स्थानिक, या पार्श्वभूमीवर पूर्वतयारी 1 वर्ष आधीपासूनच हे राजकीय नेते मंडळी त्या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. त्याचमुळे अगदी 2024मध्ये जी काही घडामोडी घडणार आहेत त्याचा ट्रेलर हा या इमारतीमुळे किंवा ह्या नवीन कन्स्ट्रक्शनमुळे या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि पुन्हा एकदा जो गवळी तिठा आहे, जी शिवसेनेची शाखा किंवा शिवसेना शिवसेना भवन ज्या गवळी तिठावर होतं, ज्या गवळी तिठावर अनेक आंदोलनं झाली, अनेक नेतृत्व उभी राहिली, त्याच गवळी तिठावर पुन्हा एकदा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा नवा चेहरा कोण असणार आहे हाच गवळी तिठा ठरवणार आहे. कारण याच गवळी तिठेच्या परिसरात शिक्षण मंत्री स्थानिक आमदार दीपक केसरकर यांचं निवासस्थान आहे, त्यांचं ऑफिस आहे. राजन तेलींचं जे नवीन ऑफिस आहे किंवा नवं घर आहे, निवासस्थान आहे, त्या ठिकाणी उभं राहतं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या इच्छुक उमेदवार असणाऱ्या अर्चना घारे परब यांचंसुद्धा जे त्यांच्या नातेवाईकांचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते याच ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सावंतवाडी आणि अडकुणपाडी ही जी म्हण म्हटली जाते किंवा सावंतवाडीची एक खासियत जी आहे, ही खासियत इथल्या नेतेमंडळींना सुद्धा तेवढीच लागू पडताना पाहायला मिळते. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी.